बेटा में एक तो आहे हा जो पाठ है, या पाठातली पिता पुत्रांची जोड़ी जी वादन विद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी आली होती शिरीषला, शिरीष आणि त्याचे नाना, ते जेव्हा लेखकांना भेटले त्या भेटीमध्ये या दोघांबद्दल जो काही अनुभव लेखकांना आलेले, तर तो कोणता अनुभव आला? आता पहिल्यांदा शिरीष आणि त्याचे वडील म्हणजेच नाना हे लेखकांकडे आले, येताना शिरीषने सोबत काय आणलेलं होतं, वही आणलेली होती, आणि ते पाहिल्यानंतर लेखकांचं जे मत आहे शिरीषबद्दलचं ते चांगलं झालं, कारण त्यांनी वही वगैरे आणली होती म्हणजे तो तयारीमध्ये होता, याचाच अर्थ तो अभ्यासू आहे अशी कल्पना किंवा अशी खात्री लेखकांना वाटली शिरीषबद्दल। आणि मग प्रथेप्रमाणे लेखकांनी पहिल्या दिवशी काय केलेलं आहे, त्या शिरीषला सर्व काही समजावून सांगितलेलं आहे आणि व्हायोलिनवर पिलू रागातली एक गत वाजवली। आता गत वाजून झाल्यानंतर लेखकांनी शिरीषच्या नानांना विचारलेले की कसे काय वाटले, असं विचारल्यानंतर शिरीषच्या नानाने उत्तर दिलेलं नाही तर शिरीषने मध्येच लेखकांना उत्तर दिले, मध्येच बोलला, आणि त्यामुळे हा त्याचा एक प्रकारे आगाऊपणा आहे आणि लेखकांना त्याच्या या आगाऊपणाचा राग आला। दुसरं असं की लगेच त्यांनी लेखकांना म्हणजे शिक्षकालाच प्रश्न विचारला, आपण कुठे असता कामाला? आता हा जो प्रश्न आहे तो लेखकांना भोचकपणाचा वाटलेला आहे, झोंबणारा होता असा प्रश्न त्याने विचारला, भोचकपणा वाटला लेखकांना या प्रश्नामध्ये। आणि अशा प्रकारचं पहिली जी भेट आहे शिरीषची, त्या भेटीमधले लेखकांचे जे अनुभव आहेत ते संमिश्र भावनांचे अनुभव आहेत, चांगलंही मत झालं, त्याचा आगाऊपणा पण जाणवला, अशा संमिश्र भावना लेखकाच्या मनामध्ये शिरीषबद्दल आलेले आहेत पहिल्या भेटीमध्ये।